नमस्कार. नमस्कार मंडळी. मी प्रीती या कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्यभराचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. सध्या मी जम्मू काश्मीरमध्ये राहते, तर इकडचे छान छान टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहेत. नक्की जाऊन पहा. तर चॅनलला पटकन जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला ज्यांना ज्यांना नोटिफिकेशन गेली आहे त्यांनी पटापटा जॉईन व्हा लवकरात लवकर. आणि मंडळी, कसं चाललंय आजचा दिवस? सर्वांना खूप सुख शांती समृद्धीमध्ये जाऊ ईश्वरचरणी प्रार्थना. पटापटा कमेंट करा, कुठून आहात सांगा. लवकरात लवकर जॉईन व्हा. पटकन जॉईन व्हा मंडळी, पटकन जॉईन व्हा. नमस्कार नमस्कार. पटकन पटापटा जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. नमस्कार, पटापटा जॉईन व्हा. हाय प्रिया के ताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं. गुरुनाथ दादा, गुरुनाथ दादा नमस्कार, स्वागत आहे. जय गोरोबा काका, जय गोरोबा काका. कसे आहात दादा? गुरुनाथ दादा कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज मंडळी पटापटा चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा पटकन. आणि कुठून आहात नक्की सांगा. गुरुनाथ दादा जेवलात का? सॉरी, नाश्ता झाला का? खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. गुरुनाथ दादा मजेत आहे ताई. ओके गुरुनाथ दादा. काय मग मुंबईला वातावरण कसं आहे? तुम्ही ठाण्याला राहता ना? गुरुनाथ दादा तुम्ही ठाण्याला राहता का? पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला जॉईन व्हा आणि कुठून आहात हेही सांगा. गुरुदादा म्हणतात हो. ओके. मग तिकडे कोणी दादा मला सांगायचं होतं की माझ्या पण दिराचं लग्न करायचं आहे. तो पुण्याला जॉबला आहे. तर कुणीतरी मुलगी असेल तर सांगा. त्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे आणि पुण्याला ते जॉबला आहेत. असेल तर सांगा. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. गुरुनाथ दादा म्हणतात हो वातावरण चांगले आहे. ओके. इकडे पण वातावरण चांगलं आहे. म्हणजे थंडी हळूहळू कमी होत चालली आहे. म्हणजे आज तर मी स्वेटर नाही घातलंय. सकाळी घातलेलं पण आता नाही घातलंय. थंडी थोडी थोडी कमी होत चालली आहे. मार्च मध्ये तर गरमी यायला सुरुवात होईल. तिकडे भरपूर गरमी येत असेल ना? मंडळी पटापटा चॅनलला जॉईन व्हा. कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला कुठून आहात हेही सांगा आणि पटकन जॉईन व्हा. गुरुनाथ दादा 3 नंबर लाईक. थँक्यू सो मच गुरुनाथ दादा. थँक्यू सो मच. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. ला ला ला. स्नेहल ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. काय करताय स्नेहल ताई? नाश्ता वगैरे झाला का? मी जम्मूतून आहे. हो का स्नेहल ताई, तुम्ही जम्मूतून आहात का? वा वा वा. काय मग कसं वातावरण आहे जम्मूला? लाईक डन. थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला. स्नेहल ताई जम्मूला कसं वातावरण आहे तुमच्याकडं? आणि लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा. गुरुनाथ दादा मग गावी कधी जाणार आहेत? मे मध्ये जाणार दादा आम्ही. स्नेहलताई मध्ये खूप छान आहे. हो पण राहतो ताई, जम्मू मध्येच राहतो.
मधुकरराव कल्याणकर, नमस्कार मधुकर दादा, नमस्कार, स्वागत आहे. नमस्कार. स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अनिकेत दादा म्हणतायत अनिकेत दादा म्हणतायत कुठे गेल्या? साजिद खोत, नमस्कार, हाऊ आर यू डिअर? आय एम फाईन. अनिकेत दादा म्हणतायत ताई कशा असास? मस्त असो अनिकेत दादा, तुमच्यामुळे. साजिद म्हणतायत लुकिंग व्हेरी ब्युटिफुल डिअर. धन्यवाद जी, धन्यवाद, थँक्यू सो मच. पटापटा कमेंट करा सर्वांनी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपण छान गप्पा मारू. कोकणातले इथं कोणी आहे का नक्की सांगा मला. ठाण्यावरून, कोकणातून, मुंबईवरून कोणी आहे का? स्नेहलताई कुठे गेला तो? प्लीज पटापटा कमेंट करून मला कळवा. स्नेहलताई म्हणतात काय चालू आहे मग जम्मूमध्ये तुमचं? काही नाही, काही नाही. जेवायचं, जेवण करायचं, झोपायचं, वॉकिंग करायची, जेवायचं, झोपायचं, यही आहे हमारा काम. स्नेहलताई म्हणते, साजिद खुद म्हणते आय एम फ्रॉम मुंबई. ओके साजिद भाई, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. मुंबईवरून बोलताय का? चहा नाश्ता झाला का साजिद दादा? स्नेहलताई म्हणते ओके. चिराग भाई नमस्ते. हो ताई, मी आहे मुंबईमधून. ताई खूप दिवसांनी आलात दादा. चिकन खेळलात आणि गायबच झालात. ताई कसे आहे ताई? मी मस्त आहे चिराग दादा, मी मस्त आहे, मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? अजित दादा म्हणतात नॉट नाव. काय नॉट नाव? नॉट नाव काय? चिराग दादा बर्फ ठेवलाय पिशवीत भरून. चिराग दादा बर्फ ठेवला आहे. स्नेहलताई म्हणते या नाश्ता करायला. स्नेहलताई 11:30 वाजले, नाश्ता कधी करायचा आता? आता आम्ही दुपारी डायरेक्ट जेवतो. ओके. काय बनवलंय नाश्त्याला? चिराग दादा म्हणते आज गरे आहे ताई. गरे म्हणजे काय आहे? आज गरे, गरे म्हणजे काय? अनिकेत दादा म्हणते अंगणेवाडीची जत्रा नाही जाऊ शकलो हे वेळ. ओके, तू नाही गेला जत्रे? अरे यार, माझा भाऊ तिथंच होता 2-3 दिवस. साजिद दादा ब्रेकफास्ट नॉट नाउ. ओके ओके, ब्रेकफास्ट नॉट नाउ, वेरी नाइस. क्यों नहीं किया आपने? का नाही केला? चिराग दादा म्हणताय तब्येत खराब आहे ताई. ओके, अजून तुमची तब्येत बरीच नाही वाटली का दादा? चिराग दादा म्हणतात प्लीज डबल टॅप, 10 लाईक होऊन जाऊ दे. 10 लाईक्स प्लीज. तब्येत खराब आहे ते दादा, डॉक्टरकडे जावा. गरे गरे गरी गरे. अनिकेत दादा मी मुंबई. मला माहिती आहे अनिकेत दादा तू मुंबईवरून आहेस ते. चिराग ताई भाऊजी कसे आहेत ताई? मस्त आहेत दादा. चिराग दादा भाऊजी खूप मस्त आहेत. तुम्ही काळजी घ्या स्वतःची. चिराग दादा म्हणताय होणार ताई कोकणची माणसं साधी भोळी. हो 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 हो, होईल होईल. तुमची तब्येत खूप छान होईल. साजिद दादा म्हणताय डिअर आय हॅव टाइम बिकॉज हिअर नाव मॉर्निंग 6 o'clock गोइंग ऑन. ओके, त्यामुळे का? मस्त मस्त, पण टायमिंगवर करत जावा. चिराग दादा म्हणताय ताई भावी 1 नंबर दिसता. कोण भाऊजी? भाऊजी 1 नंबर दिसतात काय? वा वा वा, बरा. मग प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि 10 लाईक होऊन जाऊ दे मंडळी. 10 लाईक प्लीज, प्लीज 10 लाईक प्लीज, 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 10 लाईक प्लीज. ओ सॉरी, सॉरी हा, मला तुमची कमेंट चुकून माझ्याकडनं कट झाली. एक्स्ट्रीमली सॉरी. साजिद भाई तुमची कमेंट माझ्याकडून डिलीट झाली, सॉरी.
चिराग दादा म्हणते हिरो नंबर 1 आहे भाऊजी. ओ माय गॉड, या ताईची काही तारीफच नाही, नुसतं भाऊजी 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 भाऊजी. अनिकेत दादा म्हणते मी बांगलादेशी पकडत होतो ताई. बांगलादेशी पकडत होतो? बांगलादेशी काय असतं हे अनिकेत? बांगलादेशी काय आहे हे? चिराग दादा म्हणतात होणार ताई, पण येताना बर्फ घ्यायला विसरू नको ताई. शी, तुम्ही तिकडचा पडलेला बर्फ खाणार? ओके, नो वरीज डिअर, सॉरी हा, तिथं मी काहीतरी असं हे करत होती तेव्हा. अनिकेत दादा म्हणते घुसखोरी. ओके, घुसखोरी पकडतोय का? लय डेंजर काम आहे बाबा, डेंजर काम आहे, काळजी घे, काळजी घे. ओके मंडळी, पटापटा कमेंट करा. कोणची माणसं साधी भोळी चॅनलला जॉईन व्हा, पटापटा जॉईन व्हा. ओके डिअर, बाय, टाइम टू गो हॉस्पिटल. ओके साजिद भाई, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. पुन्हा या कधीतरी जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा. पटापटा कमेंट करा. 11 मिनिटं झाली आहेत आणि फक्त 5 लाईक्स आहेत. पटकन कमेंट करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. पटापटा लाईक करा. ज्वाइन करने का, ज्वाइन करने का, ज्वाइन करने का. अजून कोणी आहे का मुंबईवरून? मुंबईवरून, कोकणातून कोणी आहे का? नक्की सांगा. कोकणची माणसं साधी भोळी. साजी दादा बाय, टेक केअर ऑफ यू and your family. Keep smile on face always because smile make you more beautiful. God bless you and your family with lost love. Thank you साजिद भाई, thank you so much. बहुत बहुत धन्यवाद. आपको मराठी नहीं आती क्या? फिर भी आपको, तुम्हाला खूप खूप थँक्यू, थँक्यू सो मच भाई, इतनी बेस्ट विशेष देने के लिए. थँक्यू. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पट पट पटापट, लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होते. डिअर ॲक्च्युली आय एम फ्रॉम लंडन. ओ माय गॉड, लंडनवरून माझं लाईव्ह बघताय का? खूप छान. पण मला एवढी इंग्लिश, फ्लुएंट इंग्लिश येत नाहीये, त्यामुळे मी म्हणजे मतलब व्यवस्थित काही इंग्लिश येत नाही, त्यामुळे मी बोलायचं टाळते. पण तुमच्यासारखी माणसं भेटली तर आम्हाला पण इंग्लिश समजेल व्यवस्थित. थँक्यू लाईव्हला आल्याबद्दल. लंडनमध्ये कसं वातावरण आहे? बर्फ पडतोय का? लंडन, पॅरिस, डिस्को. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. कोकणची नो वरीज, यू मस्ट वेलकम. थँक्यू, थँक्यू सो मच. अमोल दादा म्हणतात ताई नमस्कार. नमस्कार अमोल दादा. प्लीज पटापटा सर्वांनी डबल टॅप करा. सोनिया दळवी म्हणतात कुठून? सोनिया ताई, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. आणि स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलमध्ये. चॅनलला जॉईन व्हा. प्लीज पटापटा जॉईन व्हा. ओके, सोनियाताई मालवण मधून आहेत. वा वा वा. सोनियाताई, मी पण कोकणातलाच असय. सोनियाताई, खूप मस्त वाटला. मालवण मधला पोरगे आमका भेटला आमच्या लाईव्हवर. खूप छान. मी पण कोकणातलाच असय, सिंधुदुर्गातला, कुडाळ मधला. माझा चॅनल असा कोकणची माणसं साधी भोळी. माझा रोज याच टायमिंगला लाईव्ह असता, 11:30 वाजता. जॉईन झालंस तर मग खूप आनंद होईल.
हां, सोनिया. अमोल दादा म्हणताय 8 नंबर लाइक डन. थँक यू अमोल दादा, थँक यू सो मच. साजिद भाई बोल रहे हैं नाउ हियर 5 डिग्री गोइंग ऑन एंड वेरी कोल्ड क्लाइमेट. बाय गॉड! कैसे रहते हो आप इधर उधर? हम भी अभी जम्मू में है तो इधर भी थोड़ा सा वैसे ही था, अभी थोड़ा ठीक है. वालावलकर यश वालावलकर यशश्री. हॅलो वालावलकर. नमस्कार. दशावतारी वगैरे तुम्हाला शौक आहे का दादा? नाटक वगैरे? म्हणजे असं वाटलं कारण वालावकर दशावतार हे पण नाव मी ऐकलंय. कारण मी कोकणातला असे त्यामुळे. कोकणातून कुठून विचारताय? मी कोकणातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून असय. तुम्ही खैसून असाय नक्की सांगा कोकणातून. सोनियाताई म्हणते माका बी बरे वाटले. थँक यू सोनिया. थँक यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. मस्त वाटतं की कोकणातला माणूस आपण भेटला ना की लय बरं वाटतं. प्लीज लाईक करा, लाईक करा. पटकन लाईक करा. प्रीतम दादा नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात आपण? प्रीतम दादा कुठून आहात? कोकणची माणसं साधीभोळी या चॅनलला स्वागत आहे. नमस्कार प्रीतम दादा. साजिद भाई बोल रहे ओके प्लीज टेक केअर ऑफ यू अँड युअर फॅमिली. येस भाई, येस. थँक यू सो मच. अँड यू टेक केअर युअर फॅमिली अँड यू. साहिल दादा म्हणतात हॅलो, हाय. हॅलो साहिल दादा, नमस्कार. कसे आहात साहिल दादा? काल आलात नाही तुम्ही माझ्या लाईव्हला. प्रीतम सिनात बोलते पुणे. ओके प्रीतम भाई, तुम्ही पुण्यावरून बोलता का? खूप खूप स्वागत आहे. साजिद भाई डिअर आय एम ऑल्सो कोकणी मुस्लिम. हा का? खूप छान, खूप छान. मग तुम्हाला थोडंफार मराठी पण येत असेल ना? सोनिया ताई म्हणताय ताई सिंदूर सरळ नाही आलं. हां, सिंदूर नाही सरळ नाही आलं का? थोडंसं वाकडं गेलं ना? काय करायचं? लवकरात लवकर म्हणजे सगळी कामं आवरून पटकन लाईव्ह समोर बसली आहे आणि मग बाकीची कामं नंतर जेवणाची नंतर करायची. त्यामुळे एवढा मी माझ्या स्किनकडे लक्ष देत नाही. बाकी असं म्हणजे स्किनला हे फेशियल करा, हे करा, ते करा असं काही करत नाही. फक्त काय चेहऱ्याला काही असं केमिकल लावायला म्हणजे मी स्वतःहून नाही लावत. फक्त एलोवेरा जेल वगैरे हे फक्त लावते मी आणि जास्त नटण्या-थटण्याकडे माझं लक्ष फक्त कधीतरी एखादा फंक्शन असेल ना तेव्हाच असतं. वालावरकरांत कुडाळ झाराप. ओके, झारापेचे काय तुम्ही? वाह! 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 मस्त. जवळपासच असाय मग कुडाळची. आम्ही पण कुडाळचाच असाय. साहिल दादा म्हणतेस, "मी सध्या कामात बिझी आहे." ओके साहिल दादा. तुका गरज नाही फेशियलची. हां आणि माका माका गो म्हणजे असा फेशियल-बिशियल काय केला ना म्हणजे आता कसं सांगू इथं पण एकदा माझ्या मैत्रिणींनी म्हणजे माझे मिस्टर आर्मीत असतात त्यामुळे मी वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असते. तर नागालँडमध्ये माझी एकदा पोस्टिंग होती. तेव्हा माझ्या मैत्रिणींनी इकडच्या हातावरचे वॅक्सिंग करून माझे वॅक्सिंग केल्यानी आणि आई शपथ पूर्ण दोन्ही हातावर जे मोठे-मोठे लाथडा इली ना, अक्षरशः ती दोघं घाबरली. पळ ठोकल्यानी आणि नवऱ्याने फोन केल्यानी ते असली टूप आणा, तसली टूप असं झालं. मग ती माझ्या पूर्ण हाताक लावल्यानी तेव्हा मग बरं वाटलं आणि म्हणजे असं प्रत्येक स्किनवर असतं आता. साजिद भाई बोलते माय मॉम फ्रॉम रत्नागिरी अँड पप्पा फ्रॉम रायगड. आय अंडरस्टँड वेल मराठी बट आय कॅन स्पीक वेल मराठी. स्पीक वेल. ओके. सो आपको तुम्हाला तर समजतंय. ठीक आहे. मला तेवढंच बरं. ठीक आहे, ठीक आहे. थँक यू सो मच. यू आर कोकणी साजिद भाई. थँक यू सो मच. जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल, तेव्हा तुम्ही नक्की या माझ्या लाईव्हला. सोनियाताई म्हणताय, "हो, तुका सूट नाही होत." हां, माका नाही सूट होत. सोनियाताई, तू प्रॉपर आता मालवणात राहतो की मुंबईत वगैरे राहतं? वालावलकर दादा म्हणतात, "प्रॉपर कुडाळ की कुठच्या गावात?" हां, गाव असे पण मका आता लाईव्हवर असा म्हणजे लोकेशन पुरा सांगणं म्हणजे त्या पॉलिसीत बसणार नाही ना, त्यामुळे नाहीतर मग माझा चॅनल पण बंद करू शकतात. त्यामुळे मी तालुकापर्यंत येते. जिल्हा आणि तालुकाच सांगते, गाव नाही सांगू शकत. सोनियाताई म्हणतात ओके, मेसेज येऊन गेले. चला, चला पटापटा ज्यांनी डबल टॅप नाही केलंय त्यांनी डबल टॅप करा. सोनियाताई म्हणत्या प्रॉपर मालवण सासर
ही आणि माहेर पण. वा वा वा. मग तू आता मालवणलाच असतेस का? मी मालवणला येऊन गेली. तिथं ते बघ डॉक्टर आहेत ना लहान मुलांचे, काय ग त्यांचं नाव? रेडकरांच्या बाजूचे परुळेकर वाटतं. त्यांच्याकडे वाटतं. हो. वा वा वा. सोनियाताई मस्त वाटला. खूप मस्त वाटला तुमका भेटान. प्लीज मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. 10 लाईक प्लीज, 10 लाईक प्लीज, 10 लाईक प्लीज. मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. कोकणातून कोणी आहे का? चिराग दादा, माका ताई एक नंबर आहे. माका ताई एक नंबर आहे. म्हणजे काय? म्हणजे काय दादा? सोनिया म्हणते तू कधी येते कोकणात मग? म्हणजे आता तर शक्य नाहीये, कारण मार्चच्या सेकंड तारखेपासून म्हणजे 2 तारखेपासून तर परीक्षा झाल्या सुरू, आणि मग एप्रिलच्या 1 तारीखपासून शाळा सुरू होतात. त्यामुळे मार्च, एप्रिल नाही, मे मध्ये सुट्ट्या भेटतात मुलांना. 15 मे नंतर, 16 मे नंतर. मग तेव्हाच आम्ही येणार. येईन तुला भेटायला. ओके. म्हणजे तू एक नंबर आहे. ओके, म्हणजे मी एक नंबर आहे का? थँक्यू थँक्यू चिराग दादा, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी डबल टॅप नाही केलंय त्यांनी प्लीज डबल टॅप करा. आणि कोकणातला अजून कोण असा काय नक्की माका कमेंट करा. गुणाजी दादा म्हणतात हाय. नमस्कार गुणाजी दादा, कुठून आहात तुम्ही? सोनियाताई म्हणते ये नक्की. हो सोनियाताई, नक्की येईन. नक्की येईन, नक्की येईन. साजिद भाई बोल रहे आय कांट गेट टाइम बट व्हेन आय गॉट टाइम श्योर आय विजिट युअर लाईव्ह. ॲक्च्युली आय एम डॉक्टर. वाव. साजिद भाई आप डॉक्टर हो. खूप छान. मला खरंच खूप बरं वाटलं. खरंच खूप बरं वाटलं. म्हणजे लंडनवरून आमचं डॉक्टर दादा लाईव्ह बघताय, ह्याच्यापेक्षा मोठं अजून काय आहे, है ना? वा दादा, खूप छान. म्हणजे एवढं चांगलं शिक्षण घेऊन तुम्ही परदेशात आहात. खूप छान. मग गावी कधी येता की नाही दादा? साजिद दादा, गावी कधी येता का? राजू साळुंके ताई कुठून? राजू दादा मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. राजू दादा मी कोकणातून आहे, आणि कोकणची माणसं साधी बोळी हे माझ्या चॅनलचं नाव आहे. आणि या चॅनलमध्ये कोकणातले कल्चर आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असे दोन्ही आहे. तर नक्की पाहू शकता. सध्या मी जम्मू काश्मीरला आहे, तर जम्मूमधलं टुरिस्ट प्लेस देखील आहेत. नक्की जॉईन व्हा. साजिद भाई फिर आप कौन से डॉक्टर हो? मतलब गायनोलॉजिस्ट, बच्चों वाले, कौन से डॉक्टर हो? राजा साळुंके म्हणतायत राजू दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा आणि डबल टॅप करा. प्लीज डबल टॅप करा. चिराग दादा म्हणते ताई तुझे सगळे दुःख माझे आणि माझे सगळे सुख तुझे, माझे लाडके बहीण. नको दादा, ज्याच्या ज्याच्या नशिबात आहे ते त्याला त्याला भेटणारच, आणि ते भोगावंच लागतंय माणसाला. आणि असं नको करू. तुम्ही सुखी राहा बाबा. चिराग दादा म्हणतायत वालावलकर दादा म्हणतायत मालवणी भाषा अशीच जपत रवा होई. होय ना दादा. मी आता जम्मूकाच आहे, आणि माझ्या पोरांकांना मी मालवणीतच बोलाक सांगते. म्हणजे ठीक असं तुम्ही शाळेत जाताच सर हिंदी बोलतास, कारण आम्ही जम्मूक असल्यामुळे इकडे तर प्रॉपर हिंदीच चलता, मीडियम भाषा हिंदीचा. पण माका असं वाटतं की आपल्या मुलांका मराठी भाषा येत, इंग्लिश येत, हिंदी पण येत, संस्कृत पण येत, पण जी आपली बोली भाषा हा ना ती माणसांनी शिकक होई, आपल्या पोरांका पण शिकव होई, हा माझा म्हणणं. आणि मी माझ्या पोरांका तास सांगते की आम्ही चौघाही, माका 2 मुली असतात आणि आम्ही नवरा बायको इकडे असं, बाकी सगळी जॉईंट फॅमिली आहे घराकडेच असा. तर मी मुलांका सांगत असते की आपण मुलांका शिकवलीच पाहिजे, आणि मुलं माझी बोलतात आवडी, आणि त्यांका पण मालवणी भाषा म्हणजे त्यांका भारी वाटतं. कोकण म्हटलं की म्हणजे घराकडे जाऊचा म्हटलं की त्यांका लय भारी वाटतं. हाय सुप्रिया दीदी, नमस्कार. हाय मैडम बोल रही है सुप्रिया दीदी, आप ही मैडम हो सुप्रिया दीदी. प्लीज सुप्रिया दीदी का भी चैनल है, प्लीज ज्वाइन करना सभी इनको भी. इनका भी बहुत अच्छा चैनल है और इनका भी लाइव होता है. सुप्रिया दीदी आपके लाइव का भी टाइमिंग बता देना हमें. डीजे, हाय डीजे. डीजे वाले भाई थोड़ा गाना चलाई दे. डीजे वाले बाबा थोड़ा गाना चलाई दे. हाय डीजे, कुठून आहेस तू?
चिराग दादाला भेटायला नाही येणार ताई. येणार की दादा, यायचं आहे, यायचं आहे. अ, गुरु गुणाजी दादा म्हणतायत आष्टी बीडवरून आहे. ओके. बीडवरून. आष्टी हे काय गाव आहे का? की म्हणजे शहर आहे की जिल्हा आहे? चिराग दादा म्हणतात 8 नंबर ताई 8 लाईक कंप्लीट. थँक यू. प्लीज, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अजून डबल टॅप 10 पण नाही झालेत. 25 मिनिटं झालीत, पण डबल टॅप नाही करत आहेत कोणी. राजू साळुंके म्हणतायत कोकणमध्ये आम्ही दरवर्षी येत असतो. गणपतीला येत असणार आहे ना? गणपतीला आणि शिगम्याला दरवर्षी माणसं जातातच जातात. तर राजू दादा, कोकणातले कुठले आहात तुम्ही? डीजे म्हणतायत झालं का लंच ताई? डीजे भाई, लंच तर नाही झालाय अजून. कारण मिस्टर उशिरा येतात, मुलं शाळेतून उशिरा येतात, त्यामुळे खूप उशिरा. रामदादा नमस्कार, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. साजिद दादा म्हणतायत लास्ट 8 इयर आय कांट विजिट इंडिया बिकॉज मी अँड माय वाईफ व्हेरी बिझी हिअर. पण साजिद भाई, मी तुम्हाला एक सांगू, मग तुमचे आई वडील वगैरे एकटेच असतात का इकडं? साजिद दादा, तुमचे आई वडील इकडेच असतात का इंडियामध्ये एकटे, की तेही तुमच्या सोबत आहेत? चिराग दादा म्हणतात ताई तुझा आशीर्वाद आहे माझ्यावर ताई. हो हो दादा, माझा आशीर्वाद सगळ्यांना आहे. वालावलकर, अहो मी मुलगी आहे. ओके. राजश्री मुलगी, वालावलकर राजश्री. मला वाटलं हे काहीतरी कंपनीचं नाव असेल, म्हणजे दशावतारी, त्याच्यामुळे. सॉरी हा. तुझं नाव यशश्री आहे का? खूप छान. हा यशश्री, सॉरी हा, त्या एवढ्या छोट्याशा चुकीसाठी मला माफ कर. काही समजत नाही ना ग, सगळे सगळे कमेंट वाचत असतो, त्यामुळे थोडंसं गडबड होते. मग तू कोण कॉलेजला वगैरे आहेस का? चिराग दादा म्हणते ताई दादाला भेटायला नाही येणार मुंबईला. हो, येईन येईन. साजिद दादा म्हणतात ENT, ओके सर्जन. ENT सर्जन आहात का? वा वा वा, खूप छान दादा, मस्त वाटलं तुमच्याशी बोलून. चिराग दादा म्हणते सदा सुती पते फुलते ताई. ओके दादा. नमस्कार रामदादा, नमस्कार. चिराग दादा म्हणते हैं सुप्रिया ताई जय महाराष्ट्र. सुप्रिया दीदी आपको जय महाराष्ट्र बोल रहे चिराग भाई. संतोष दादा म्हणते आहेत मालवणी वाईच वाईच येता माका, पण मराठी येताला, बंगाली पण येताला, गुजराती पण येताला, पण मालवणीच काय वाईच वाईच येता, सगळा बोला कया. संतोष दादा बरे आहात ना तुम्ही? चिराग दादा म्हणते मग वडापावची पार्टी करूया ताई. हो हो दादा, वडापाव वडापाव करायची करायची. साजिद दादा म्हणतात बट प्लॅनिंग विजिट डिसेंबर. काय केलेला? ओके, डिसेंबरला तुम्ही गावी येणार का? वा वा दादा, आई वडिलांना भेट द्या, कारण ते वाट नक्कीच बघत असतील. त्यांनाही तुम्हाला डोळे बघून म्हणजे बघून पाहायचं असेल डोळे भरून, तर नक्की तुम्ही प्लीज या कोकणात आणि भेट द्या त्यांना. संदीप दादा म्हणते आज स्वेटर नाही, थंडी नाही का आज? नाही दादा, आज जरा ना थंडी खूप थोडीशी कमी झाली या, कारण हळूहळू हळू टेम्परेचर वाढता. संदीप दादा म्हणतात 8 लाईक केलं. थँक्यू. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, सर्वांनी, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी. संदीप दादा म्हणतात आज काय स्पेशल जेवण बेत? संदीप दादा आज आहे काय ती मेथीची भाजी करणार आहे, अजून नाही केली आहे. मेथीची भाजी आणि काळ्या वाटण्याची आमटी. राजू दादा म्हणतात, राजू दादांचा मेसेज काय दिसत नाहीये. बघते हा राजू दादा तुमचा मेसेज. आम्ही नाणी चेते दर्शनाला येत असतो ताई नरेंद्र महाराज यांचे. ओके ओके ओके, मग तिकडे येता का दरवर्षी? वा वा वा. आणि कोकणात फिरा, खूप मस्त आहे दादा कोकण फिरायला. चिराग दादा मध्ये सिस्टर यू कम इन इंडिया. दादा मी इंडियातच आहे. जम्मू इंडियातच आहे. अँड पार्टी ऑल्सो वडापाव राईट सिस्टर? येस येस येस. कलंदर दादा नमस्कार, लाईक डन म्हणतायत. थँक्यू सो मच. फटा सर्वांनी डबल टॅप करा. कलंदी दादा नाश्ता झाला का?
नाश्ता झाला का कलंदी दादा? प्लीज पटापटा कमेंट करा. राजू दादा म्हणतायत, ओके वाचली ना. साजिद भाई बोलते नो, माय मॉम इज नो मोर अँड माय पापा विथ माय ब्रदर इन अमेरिका अँड नो बडी इन इंडिया नाव. ओके ओके, हो का, मग ठीक आहे. मग तुम्ही तरी येऊ शकता ना फिरायला. फिरायला या. पावसात वगैरे आलात ना तर खूप मस्त आहे कोकण फिरायला. म्हणजे लंडनमध्ये तर तुम्ही फिरतच असाल, पण कोकणात नक्की येऊन फिरा दादा, साजिद दादा. खूप मस्त आहे. म्हणजे कोकणात गणपतीपुळे, आंबोली हे सगळी खूप ठिकाणं खूप छान आहेत. तुमच्यापैकी आहे काय कोकणातलं अजून कोणी? कोकणातलं कोणी आहे का? मला कमेंट करा लवकरात लवकर, कुठून आहात ते. अ, चिराग दादा म्हणतायत जलता ही दिया दे में ताई नाही, मेरे बहन से टकराना बच्चों का खेल नहीं. ओ माय गॉड, थैंक यू चिराग भाई. मानसी बोलते 11 लाइक डन के साथ ही बहना. थँक यू मानसी. सनंदी म्हणतायत हाय हाय. सनंदी दादा नमस्कार, काय करताय, बरे आहात ना? चिराग दादा म्हणते ताई ये शायरी वाचून बघ ताई. हो मी वाचली की आता. विष्णू विष्णुदा सांबर, हॅलो विष्णुदा नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही नक्की सांगा आणि चॅनलला जॉईन व्हा. चिराग दादा म्हणते पाणी बॉटल आहे, पाणी बॉटल आहे. संतोष दादा म्हणते गावात कमी ना. विष्णू दादा हो, आम्ही गावात, आमचं तर आता मी या वर्षी तर म्हणजे ह्या जानेवारीत नाही पण डिसेंबरमध्ये जाऊन आलीच आहे मी. आमचं चाललं जाणं येतच असतं. विष्णू दादा म्हणते लाईक केलं बरं. ओके विष्णू दादा, तुम्ही कुठून आहात सांगितलं नाही वो. मानसी बोलते संतोष काका नमस्कार. मानसीने संतोष काकांना नमस्कार केलाय. मानसी कलंदर म्हणतायत वांग्याची कापा आणि चपाती. वा वा वा, मस्त. मानसी बोलते चिराग भाई नमस्कार. नमस्कार चिराग भाई, असं मानसी बोलते. चिराग दादा ताई काँग्रेस 30 लाईक कंप्लीट. येस येस 20 लाईक कंप्लीट करायचे आहेत, पटापटा करा. मानसीचा मेसेज गेला कुठं. गोयेतच काय बोंबील फ्राय आणि रस्सा बनवते मिया. नको नको सांगा, मी नाही महिनोभर खाणं होय. आदित्य दादा म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार आदित्य दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून आहात दादा तुम्ही? आदित्य दादा कुठून आहात? पाणी बॉटल आहे तुझ्याकडे? हो माझ्याकडे पाणी बॉटल कशाला, मी ग्लासातून पिते, पाणी बॉटल नाही पित मी. राजश्री म्हणते बाय बाय राजश्री, काळजी घे. चॅनलला आलीस खूप बरं वाटलं. तुला जेव्हा लाईव्हला यायचं असेल तर रोज 11:30 वाजता माझं लाईव्ह असतं. थँक्यू आल्याबद्दल. हाय श्रेयाताई नमस्कार. हाय, कशात श्रेयाताई तुम्ही? खूप खूप स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अजून कोकणातलं कोणी आहे का नक्की कमेंट करून सांगा. मुंबई मधलं कोणी आहे का नक्की कमेंट करा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. राजू दादा म्हणते तुम्ही काय करता ताई, तुम्ही काय करता? दादा मी हाऊसवाईफ आहे आणि हे माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी. आणि या चॅनलमध्ये मी कोकणातले कल्चरल व्हिडिओ आणि मी सध्या जम्मूला राहते तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस असं कॉम्बिनेशन आहे. नक्की पहा माझ्या चॅनलमध्ये. आणि कोकणातलं लग्न कसं असतं तेही मी आज टाकले, कोकणातली हळद कशी असते. नक्कीच सगळ्यांनी जाऊन तो व्हिडिओ पहा, कोकणातला हळदीचा सोहळा कसा असतो ते. कलंदर म्हणतायत नाश्ता सकाळी 7 वाजता करतो, आता ऑफिसमध्ये आहे. ओके ओके कलंदर सनंदी, हे नाव कसं काय सुचलं दादा? कलंदर सनंदी, सनंदीचा अर्थ काय आहे मला सांगा ना. चिराग भाई बोलतायत ताई कोकणमध्ये भजन चांगलं असतो राईट ताई? येस दादा, खूप छान असतं, लय मस्त असतं. मानसी बोलते गो येतच काय बोंबील फ्राय रस्सा बनवते मी. नाही गो माका नको गो. विष्णू दादा म्हणते तुळजापूर. अरे वा, तुळजापूरवरून बोलताय का? तुळजापूर आईला आमचा नमस्कार. खरंच सांगा दादा, खूप छान, चांगल्या पुण्यभूमीवरून आहात तुम्ही. चिराग दादा म्हणतायत विष्णू दादा माझ्या चॅनलला जॉईन व्हा, माझं रोज लाईव्ह असतं या टायमिंगला 11:30ला. नक्की जॉईन व्हा, रोज तुम्हाला माझ्या लाईव्हला जॉईन होता येईल.
शुभम दादा म्हणतायत डन. काय डन दादा, लाईक डन का? शुभम दादा कुठून आहात तुम्ही? शुभम दादा. विष्णू दादा म्हणते या तुळजापूरला. हो विष्णू दादा, तुम्ही बोलवलात ना तर नक्की येईन. साजिद भाई बोलले या डेफिनेटली माय वाईफ वॉन्ट टू विजिट रत्नागिरी. शी वॉज व्हेरी इंटरेस्टेड ॲक्च्युली. शी वॉज ब्रिटिश. शी लाईक्स मँगो. वाव, मँगो पाहिजे तर दादा तुम्हाला मार्च एप्रिलमध्ये यायला पाहिजे. मग तुम्हाला चांगले मँगोज वगैरे मिळतील, है ना साजिद भाई. तुम्हाला जर मँगो वगैरे पाहिजे असतील ना तर एप्रिल मे मध्ये यायला पाहिजे. तुम्हाला खूप चांगले मँगो मिळतील आणि खूप खावा. साजिद भाई तुमचं ह्याला घर आहे का? मग रत्नागिरीला घर वगैरे आहे का? रायगडला. चिराग दादा म्हणतात आपली माती आपली माणसं ताई. येस येस दादा, हो खरंच आहे, आपली माती आपली माणसं. संतोष दादा म्हणते गावात कमी रवतलं आणि रायगड मधील मालवणी कोण बोलता माझी लहान बहीण असा राजापुरात ती येता मुंबईत तेव्हा बोलाक सवय करता. ओके संतोष दादा, तो मी करता सवय तुमका जमताला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 20 लाईक्स प्लीज. चिराग दादा म्हणतात जय शिवराय. जय शिवराय. मानसी बोलते बाय बाय. मानसी कशाक गोचललं पोरा? संतोष दादा म्हणते मानसी बाय बाय. मानसी बाय. येळकोट येळकोट. जय मल्हार. जय जिजाऊ. जय शिवराय. जय शंभूराजे. जय महाराष्ट्र. चिराग दादा म्हणते मानसी ताई जय महाराष्ट्र ताई. मानसी बोलते बाय गो. बाय गो. चिराग दादा म्हणते हो मी आहे तुझा दादा. येस येस येस. संतोष दादा मी होय मुंबई कासय. मी नाही मुंबई. चिराग दादा मध्ये मी बघितला सगळे व्हिडिओ छान वाटले ताई. थँक्यू. पूर्ण बघा हा व्हिडिओ माझा. आजच मी अपलोड केलाय. कोकणातली हळद कशी असते ती. नक्की सर्वांनी जाऊन कमेंट करा. गंगाधर नमस्कार. गंगाधर दादा थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं. राजेश पाटील म्हणतात लातूरवरून. हो का दादा? राजेश दादा लातूरवरून आहात का? खूप खूप स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा. माझ्या शेजारच्या ताई आहेत त्या पण लातूरच्याच आहेत. आज आल्या नाहीत लाईव्हला, काम करत असतील. उशीर झालाय वाटतं त्यांना. चिराग दादा म्हणते सुका बोंबील. हो का? सुका बोंबील खाता का तुम्ही? श्रेयाताई म्हणते दीदी प्रश्न विचार गो. हा मी थोड्याच वेळात विचारते. कमेंट पहिले रीड करतोय आणि विचारतोय. चिराग दादा पापलेट आणि हलवा फिश. ओके. तुम्ही खाताय का दादा? कलंदर म्हणते बायकोने वांगी चपाती डब्यामध्ये दिली आहे. आता तिच्या भावाचा मुलगा येणार तर चिकनसाठी पैसे मागितले आताच. हो का? श्रेयाताई म्हणतात हाय हाय श्रेयाताई. मानसी बोलते नाही चिराग दादा. चिराग दादा म्हणते मानसी ताई जय महाराष्ट्र. चिराग दादा म्हणते ताई मँगो नाही बर्फ खाली बर्फ घेऊन ये. हो दादा आणते आणते. विलास दादा नमस्कार. खूप दिवसांनी आलाय. जय श्रीराम. साजिद भाई बोल रहे ओके लव यू ऑल लाईव्ह मेंबर्स. स्पेशल रिक्वेस्ट टू ऑल प्लीज रिस्पेक्ट हुमेन ऑलवेज. गॉड ब्लेस ऑल द. गॉड ब्लेस. गुड डे. कीप स्माइल ऑन फेस. थँक्यू दादा. थँक्यू सपोर्ट केल्याबद्दल. जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा नक्की या आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान व्हिडिओ आहेत तेही पहा. म्हणजे तुम्हाला कोकणात आल्याचा फील येईल नक्कीच. थँक्यू सो मच. विलास दादा म्हणते मी लाईक केलं ग ताई. थँक्यू विलास दादा. थँक्यू सो मच. राजू दादा म्हणते विलास दादा जेवण केलात का? राजू दादा म्हणते अतिथी आला की देव म्हणून मान सन्मान करणं हे त्यांच्या रक्तात असतं. कष्टाला कधी न घाबरणारा पण निसर्गावर मनापासून प्रेम करणारा हा खरा कोकणी माणूस. येस दादा खरं बोललात. जरी आलं ना कोकणातल्या कोणत्याही घरात जावा, एखादा माणूस आला ना तर त्याला कधीच उपाशी पाठवत नाही. साजिद भाई या आय हॅव वन प्रॉपर्टी इन अलिबाग. वा वा वा. खूप छान दादा खूप छान. कोकणात एक घर पाहिजेत आपल्याला, है ना. कोकणात एक घर पाहिजेच. संतोष दादा म्हणतात गंगाधर भाऊ ताईला लेकरं पण आहेत. जाऊ दे असल्या माणसांना मी हेच नाही. अभिजित काळे नमस्कार. अभिजित दादा नमस्कार. स्वागत आहे. कसे आहात? खूप दिवसांनी आला लाईला, येतच नाही तुम्ही. कलंदर म्हणते माझं नाव कलंदर आहे आणि सनंदी हे फॅमिली नाव म्हणजे आडनाव आहे. सनदी ही एक पदवी आहे. पूर्वी राजे लोकांकडे
कायद्याचे काम करणाऱ्यांना सनदी म्हणतात. वा वा वा, मला हे माहिती पण नव्हतं दादा. खूप छान. मला त्यामुळे एक इन्फॉर्मेशन तर कळाली. वा वा वा, खूप छान दादा, खूप छान. मस्तच, कलंदर सनंदी. मस्त नावच मला बरं वाटलं, म्हणून मी त्याचा अर्थ पण विचारला. चिराग दादा म्हणते, नाही मी गरे नाही खातो, बाहेर खातो गरे, अलाउड नाही आहे, अलाउड नाही आहे. ओके. चिराग दादा म्हणते, ताई 19 लाईक कंप्लीट, काँग्रेस. थँक्यू सो मच. विलास दादा म्हणतात, जेवण केले नाही हो दादा, वेळ आहे आम्हाला जेवण करायला. तुम्ही जेवलात का? एक मराठा लाख मराठा ताई. येस चिराग दादा. मग मी कधी येऊ तुझ्या घरी ताई? माझ्या घरी या दादा, तुम्हाला वाटेल तेव्हा या. राजू दादा म्हणते, कोकणचं आभाळ जसं निरभ्र, तसंच कोकणी माणसाचं मनही स्वच्छ आणि पारदर्शक. समुद्राच्या लाटांसारखी त्याची जिद्द, समुद्राच्या लाटांसारखी त्याची जिद्द आणि आंब्याच्या गोडीसारखी त्याची वाणी. येस दादा, हेच कोकणी माणसाचं वैशिष्ट्य आहे, त्याची पहचान आहे. अभिजित दादा म्हणते, काम असल्यामुळे टाइम भेटत नाही, जेव्हा टाइम भेटतो तेव्हा तेव्हा येतोय. ओके अभिजित दादा, काळजी घ्या स्वतःची. चिराग दादा म्हणते, जय शिवराय, जय शिवराय. चला कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा. 20 लाईक्स होऊन जाऊ दे. फक्त 17 लाईक झाले आहेत. प्लीज लाईक करा चॅनलला. मी एक तुम्हाला कोड विचारते. प्रवेश, जय श्री गणेश, जय श्री गणेश दादा, नमस्कार. विलास दादा मध्ये, कोकणात उन्हाळ्यात फार गरम होतं, लाल माती आहे. हो दादा, गरम पण होतं, पण त्या गरमीवर जेव्हा पाऊस पडतो ना, तेव्हा लय आनंद होतो. मला कोकणी सॉन्ग आवडतोश ताई, वाढतोश ताई म्हणजे आवडतं का तुम्हाला कोकणी सॉन्ग? परवेश दादा म्हणते, जय श्री गणेश, जय श्री गणेश. परवेश दादा कुठून आहात? चिराग दादा म्हणते, झाली ताई 20 लाईक्स कंप्लीट. नाही झाली अजून 20 लाईक्स कंप्लीट, 18 झालेत लाईक्स. कलंदर म्हणतायत, आम्ही आता कोकणातच आहोत, पनवेलमध्ये, पण पनवेल आता मोठे शहर झाले आहे. हो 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 हो, ते तर आहेच. आता पनवेल खूप मोठं झालं ना, खूप सुधारलंय, वेगवेगळ्या फॅसिलिटी झाल्यात. चिराग दादा, मानसीताई कुठे आहे? मानसीताई जेवण करायला गेली. परवेश म्हणतोय, मी गोवा. हो का परवेश, तू गोव्यावरून बोलतोय का? वा वा वा, म्हणजे प्रॉपर गोव्यातलाच आहेस का तू? चिराग दादा म्हणता, हो ताई. चिराग, मानसीताई लाईव्हवर कधी येता? मानसीताई जेव्हा टाइम भेटता ना तेव्हा येता. मी एक तुमका कोडा विचारू काय सगळ्यांका? राजू दादा म्हणते, ताई तुम्ही कधी येणार आहे आमच्या इकडे छत्रपती संभाजीनगरला? हो दादा, नक्की येईन जेव्हा मला म्हणजे टाइम भेटेल ना, कारण मिस्टर आर्मीमध्ये आहेत आणि त्यांना सुट्टी फक्त म्हणजे एकदा किंवा दोनदा तीनदाच घ्यायला भेटते, नाहीतर एवढी सुट्टी आम्हाला सणावारांना आम्ही घरी नसतोच. त्यामुळे सगळे गोंधळ आहेत. प्रवेश प्रवेश म्हणतोय, होय प्रॉपर गोवा. ओके, गोवा वाले बीच मे. आम्ही पण एकदा लग्न माझं झालं ना तेव्हा गोव्याला गेलेली, त्यानंतर नाही गेली. गोवा बीचला आम्ही गेलेलो मस्तपैकी फिरायला फॅमिली सोबत. विलास दादा म्हणताय, 20 लाईक्सने काय होणार, 100ची अपेक्षा करा. बरोबर आहे ते, 20 लाईक्सने काय होणार. माझे एकदाच 100 कंप्लीट झालेले, 102 झालेले, एकदाच झाले, नाहीतर नाही जात. हो बोला ताई, मी सोडवतो. कोण कोण कोडी सोडवणार आहे? मग सांगा, कसा सराज होतो मी. सजरा होतो मी. कसा सजरा होतो मी म्हणजे? कलंदर म्हणतात, मी आधी निमंत्रण दिलं आहे पनवेलला येण्यासाठी, लक्षात राहू द्या. हो दादा, येते, पण तेवढा मुंबईला माझ्या मिस्टरांना न फिरायलाच आवडत नाही, गरमी होते त्यामुळे ते कंटाळतात. त्यामुळे मलाच घेऊन जाताना मुश्किल. माझी बहीण पण आहे मुंबईला ना, त्यामुळे. राजू दादा म्हणते, ओके ताई, तुला नाही आला तर आम्ही पुढच्या वेळी जेव्हा येऊ तिथे तुम्हाला भेटून जाऊ. ओके ओके, या जम्मू काश्मीरला फिरायला या नक्की. ओके राजू दादा, नक्की कॉन्टॅक्ट मध्ये राहा, म्हणजे चॅनलला जॉईन करा, जेणेकरून कधी नाही कधीतरी भेट होईल आपली.
चॅनलला जर जॉईन झालात राजू दादा तर. ज्ञानेश्वरी श्रीराम, हाय ज्ञानेश्वरी, नमस्ते. कुठून आहात आपण? चिराग दादा म्हणतात बोला ताई. चला मी एखादं कोडं विचारते, बघू कोणाला येतंय ते. ओके. काळा आहे पण कावळा नाही, काळा आहे पण कावळा नाही, लांब आहे पण साप नाही. काळा आहे पण कावळा नाही, लांब आहे पण साप नाही, फुले वाहतात पण देव नाही. तर सांगा पाहू मी कोण? काळा आहे पण कावळा नाही, लांब आहे पण साप नाही, फुले वाहतात पण देव नाही. तर सांगा पाहू मी कोण? लाईक केलं, सबस्क्राईब पण. ओके दादा. विष्णू दादा, तुम्ही ना चॅनलला जाऊन ना बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन ना तुम्हाला पोहोचतील. नाहीतर कसं होतं, बरीच जण चॅनलला जॉईन पण होतात आणि मग त्यांना नोटिफिकेशन पण जात नाही. विलास दादा म्हणतात काळे पिवळे डबडे त्यात दोन माकड, यांचे उत्तर द्या. आता मी दादा सांगते ना, मी कोडी सांगते, मग तुम्ही आन्सर द्यायला पाहिजे. आता तुम्हीच मला कोडं विचारताय, मग ते कोड्याचं मिक्सिंग होतं. कोण कोणाला उत्तर देत नाही, कोणाचं कुठलं उत्तर आहे हे कळत नाही. पण बघा तुम्हाला कोणाला येतं तर दादांचं द्या. लाल पिवळे डबडे. डबडे म्हणजे काय? त्यात दोन माकड. तुझं नाव सांग. श्री किसन. माझं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी, हे चॅनलचं नाव आहे. ज्ञानेश्वरी ताई म्हणतात पथारडी भालगाव. ओके, नमस्कार ज्ञानेश्वरी ताई, नमस्कार, स्वागत आहे आपल्या कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझ्या चॅनलवर खूप छान छान मस्त गेम असतात. लाईव्हमध्ये आम्ही गेम खेळतो. त्यानंतर माझ्या चॅनलवर कोकणातले कल्चरल व्हिडिओ आहेत, महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. सध्या मी जम्मूला असते, तर इकडचेही टुरिस्ट प्लेस आहेत, नक्की पहा. चिराग दादा, मी बोललो ना माणूस हा उत्तर आहे. असं कसं? माणूस कसं उत्तर असेल? राजू दादा म्हणतायत माझे उत्तर केस. व्हेरी गुड. राजू दादांसाठी सर्वांनी क्लॅपिंग करा. राजू दादांनी उत्तर दिलं आहे, खूप छान. नमस्कार राजू दादा. राज शिंदे म्हणतायत तुम मेरी जान हो, मैं तुम अपने पति की जान हूँ, मैं अपने मम्मी पापा की जान हूँ, आपकी कैसे होंगी? श्री कृष्ण म्हणतायत नाव सांगा. माझं नाव कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे, नावात काय नाही आहे. मी माझ्या चॅनलने आली आहे, तर चॅनलचंच नाव सांगणार मी. नमस्कार, पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. हो ताई, गेम खेळूया, मजा येते. येस येस, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, प्लीज डबल टॅप करा. आन्सर द्या मला. केस होतं, केस. काळा आहे पण कावळा नाही, लांब आहे पण साप नाही, फुले वाहतात पण देव नाही. म्हणजे काळे केस असतात पण तो कावळा नाहीये, लांब पण आहेत पण तो साप नाहीये, फुलं घालतो ना, फुलं लावतो डोक्याला, पण तो देव नाहीये. असं. चिराग दादा म्हणते माझ्या कोचनेचे उत्तर द्या. हात नाही, पाय नाही, बोलत नाही आणि दिवसभर थांबत नाही. आता सगळ्यांचीच आन्सर मी द्यायला लागली तर मी काय करू? मला तर आन्सरच येत नाही, म्हणून तर मी तुम्हाला देते. एकनाथ दादा, मला तर आन्सरच येत नाही. माझ्या कोड्याचं उत्तर द्या. हात नाही, पाय नाही, हात नाही, पाय नाही, मलाच येत नाही. हात नाही, पाय नाही, हात नाही, पाय नाही. गॉडफादर, मी एक साधा भोळा. श्री कृष्ण दादा वारी बोलले नाव घ्या, नाव घ्या, हा काय कायदा, प्रीती नाव घेतोय, तुमचा काय फायदा. एक नंबर. एक नंबर. हा, मस्तच नाव शोधलात ना शेवटी. लाल पिवळे डबके त्यात दोन माकडे. उत्तर बस. लाल पिवळे
डबके, त्यात 2 माकडे. उत्तर बस, 2 माकडे, ड्रायव्हर आणि कंडक्टर. ओके, उत्तर पण दिलात. बस. ओके, बस म्हणजे 2 माकडे. ओके, बस, 2 माकडे म्हणजे ड्रायव्हर आणि कंडक्टर. पण पिवळं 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 कुठे असतं? लाल असतं ना. त्यात पिवळे कुठे असतात? श्रीकृष्ण दादा मस्त हे दिलात. गॉडफादर भी एक साधा बोला. सुप्रिया दीदी बोल रही है. हेलो हेलो सुप्रिया दीदी, प्लीज पटकन डबल टॅप करा, पटकन डबल टॅप करा. राजू दादा म्हणतात माझे उत्तर मन. कशाचं उत्तर आहे हे मन? तू विचार आहे कोकणात कोकण. सुप्रिया दीदी लाईक अँड सबस्क्राईब फ्रेंड्स, प्लीज लाईक अँड सबस्क्राईब फ्रेंड्स. 20 लाईक्स. 51 मिनिटं झाली तरी लाईक्स नाही आहेत. गॉडफादरमध्ये हा टीचर आहे, KG ला शिकवतात. कोण? चिराग दादा ताई तू एक उखाणा घे प्लीज. भाजीत भाजी मेथीची, प्रीती माझी प्रीतीची. एकनाथ दादा म्हणते मी का सांगू तुम्हाला, मग काय सांगायचं आहे? गॉडफादर म्हणते KBC खेळायला येता का? येस येस मी येते. कलंदर म्हणतात प्रवासी कुठे गेले मग? गायब झाले सगळे. चिराग दादा म्हणते भाऊजींवर एक उखाणा म्हण की. नको की, जाऊ दे गे. श्रीकृष्ण म्हणतात घड्याळाचा काटा गेला 12वर, प्रीतीचं नाव घेतो महादेवाच्या पारावर बेल. ओ तुम्ही माझं नाव कशाला घेताय? काय पण. चिराग दा चला आता मी दुसरी मी कमेंट हे सांगते. माझ्या क्वेश्चनचा आन्सर द्यायची, तुमची क्वेश्चन मला सांगायचं नाही. ओके. अशी कोणती गोष्ट आहे जिला वापरण्याआधी तोडावं लागतं? अशी कोणती गोष्ट आहे जी वापरण्याआधी तोडावी लागते? हाय आदिती. हाय आदिती, नमस्कार, कशी आहेस? स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी, चॅनलला जॉईन करा. चिराग दादा गेम खेळूया. एकनाथ दादा म्हणतात हात नाही पाय नाही बोलत नाही. अहो एकनाथ दादा तुम्ही नका ना सांगू, तुम्ही आन्सर द्या की, मला नाही येत. लाकूड. अंकिता शिंदे म्हणतात लाकूड नाही, लाकूड नाही, वापरण्याआधी तोडावं लागतं. नाही नाही, लाकूड नाही आन्सर. आदिती म्हणतात उसाचा रस ताई. उसाचा रस नाही. आदित्य म्हणतात उत्तर. आदिती म्हणते उत्तर. चिराग दादा म्हणते शब्दा. कलंदर म्हणतात ऊस. याचं उत्तर घड्याळ आहे. नाही. प्लीज ताई भाऊजींवर एक उखाणा. उद्या म्हणणार मी उखाणा, आज उखाणा नाहीये. लाकूड नाही मँगो. चालेल, मी आन्सर सांगू का ह्याचं? आन्सर सांगू का? अशी कोणती गोष्ट आहे जिला वापरण्याआधी तोडावं लागतं? नाही, मँगो नाही, मँगो नाही. अशा तर मग भरपूर गोष्टी आहेत. वस्तू आहे, वस्तू. आन्सर सांगू का मी तुम्हाला? नको. मग बाकीचे कसं खेळायचं? पटापटा प्लीज पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. थांब. गुरुनाथ दादा म्हणते नारळ. असं म्हटलं तर सगळ्यात गोष्टी वापरण्याआधी तोडाव्या लागतात. हो ना. अंकिता शिंदे म्हणतात कोकोनट. कोकोनट पण नाही, कोकोनट पण नाही. पटापटा कमेंट करा, सांगा पटकन. अशी कोणती गोष्ट आहे जिला वापरण्याआधी तोडावं लागतं? म्हणजे खाण्याआधी तोडावं लागतं. सांगा पटकन. अशी कोणती गोष्ट आहे जी खाण्याआधी तोडावं लागतं? थोडं हिंट दे. म्हणजे ते आपण नॉनव्हेज डेला वगैरे खातो.
सांगा ताई उत्तर. आदिती म्हणते. यशश्री म्हणते सांगा. ओके. चिराग दादा कोण हुशार आहे ते मी बघतो, तू नको बोलू प्लीज. लीना म्हणतायत भाजी. लीना ताई भाजी नाही. प्लीज लाईक करत जावा. उत्तर देता देता एक लाईक करत जावा. ओके. एकनाथ दादा म्हणते हात नाही, पाय नाही, बोलत नाही, दिवसभर थांबत नाही. याचं उत्तर मी. हात नाही, पाय नाही, बोलत नाही, दिवसभर थांबत नाही. याचं उत्तर मी. घड्याळ मला वाटलेलं दादा, पण म्हटलं हात तर हात आहेत की पाय नाही. हात आहेत पण पाय नाही असं बोलायला पाहिजे. काय एकनाथ दादा. चला आता तुम्ही चुकलात ना, चॅनलला सबस्क्राईब करा. चला एकनाथ दादा तुम्हाला शिक्षा, चॅनलला सबस्क्राईब करा. परी आयडिया. अंकिता म्हणते भाकरी. अंकिता भाकरी. चिराग दादा म्हणतात क्रॅप. नाही राजू दादा म्हणते माझे उत्तर अंडे. या राईट राजू दादा. राजू इज ग्रेट. राजू दादा ग्रेट. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. महारारा महारा राईट. सनंदी कलर मध्ये हिरवी मिरची. वा रे वा, हिरवी मिरची. दारी होती महादेवाची कथा. नाव घेते कोणीच घ्यायला तयार नाही. प्रीतीचं नाव घेतो दिल की राणी. हे भगवान मुझे मत बनाव दिल की राणी. नाही तर तुमची बायको घेणार नाही घरात तुम्हाला. अंकिता ताई म्हणते एक. राजश्री म्हणते सुपारी. सुपारी नाही. येस सुपारी नाही. असं म्हटलं ना तर सगळ्याच गोष्टी आहेत की त्या खाण्याआधी तोडाव्या लागतात. त्यामुळे मला पण म्हणजे हे आन्सर जर असं एव्हरेज आहे. खेकडा राईट. हा खेकडा पण आपण खायच्या आधी तोडतो. अशा खूप गोष्टी आहेत ज्या आपण खायच्या आधी तोडतो. कॉंग्रॅच्युलेशन राजू दादा. चिराग दादा म्हणतायत काळजी. संगीताताई म्हणतायत डन बेटा. संगीताताई कोड्यांची उत्तरं द्या हा, तुम्हाला नक्की येत असतील. ओके मी दुसरं कोडं विचारते. आता मी दुसरं कोडं विचारते. असा कोण आहे जो सगळी आपली कामं हाताऐवजी नाकाने करतो. असा कोण आहे जो आपली सगळी कामं हाताऐवजी नाकाने करतो. कोण आहे कमेंट करून सांगा कोण आहे. ताई राजू दादा ला गिफ्ट. येस राजू दादा यू आर जिनियस. विनोद दादा प्लीज लाईक करा चॅनलला. अंकिता ताई म्हणते मी एक कोडं देते. श्रीकृष्ण प्रीती मला 2 पत्नी आहेत. दादा जावाच तर आता. श्रीकृष्ण दादा इथं जावा. तिसरी नका शोधू. इकडे कुठे नाही भेटणार तुम्हाला. चिराग दादा म्हणते मग मी चुकलो तुला मी सुपरचॅट करतो. हो मी चुकलो तुला मी सुपरचॅट. मला तुम्ही सुपरचॅट करूच शकणार नाही दादा. गुरुनाथ दादा म्हणते प्रश्न दुसरा सांग. चिराग दादा मग तुझे 100 लाईक्स होणार. संगीता ताई म्हणते हत्ती. वा वा वा. राजश्री उत्तर दिलंय हत्ती. गुरुनाथ दादांनी पण पहिलं उत्तर दिलंय हत्ती. वा वा वा. गुरुनाथ दादा यू आर जिनियस. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. मारुती दादा म्हणतायत हाय. नमस्कार नमस्कार मारुती दादा. नमस्कार. कुठून आहात. स्वागत आहे. प्लीज लाईक करा. ज्यांनी चॅनलला आले त्यांनी प्लीज लाईक करा. कलंदर म्हणतायत अरे हा प्रश्न परत आला हाती. मी पण दिलं होतं की. हो विनोद दादा तुम्ही कुठे दिलात. विनोद दादा कुठे दिलात तुम्ही. हा तुम्ही पण दिलात ना. हो श्रीकृष्णांनी पण हत्ती आन्सर दिलंय. कैलास शिंदे म्हणतात डुक्कर. कैलास शिंदे म्हणते डुक्कर. कैलास दादा कुठून आहात तुम्ही. राजू दादा पण म्हणतात माझे उत्तर हत्ती. डुक्कर पण डुक्कर पण सांगायला लागले. कॉंग्रॅच्युलेशन. गुरुनाथ दादा म्हणतायत मग ताई मंकी रॉंग उत्तर आहे ताई. मी दिले पहिले. हा श्रीकृष्णांनी दादांनी पण पहिलं उत्तर दिलं आहे. तर दोघांना आपण विनर करूया. आता मी पहिलं. हा
परत आता मी एखादं विचारते. असे कोणते फळ आहे जे बाजारात विकले जात नाही? असे कोणते फळ आहे जे बाजारात विकले जात नाही? ए मारवाडी जा की जा. ए मारवाडी जा. जा मारवाडी जा. असे मारवाडी लोक कशाला येतात आपल्या? आम्ही महाराष्ट्रीयन आहोत. असले मारवाडी लोकांची गरज नाही. आउट. आउट माय लाईव्ह. चिराग दादा, गुरुनाथ दादा म्हणते प्रश्न पहिला महाराष्ट्र सर्वात उसने शिखर कौन सा था? उसने शिखर, उंच शिखर कोणचा? कळसुबाई शिखर. चिराग दादा, मग ताई गिफ्ट दे दोघांना. दोघांना आम्ही क्लॅपिंग केलं आहे. श्रेयाताई म्हणतात गेम खेळायचं का? हो श्रेयाताई, आपण गेम खेळतोय. कोडी सांगतोय ये तू पटकन, मी तुलाच विश करत होती. राजश्री म्हणते मेहनतीचे फळ. येस, मेहनतीचे फळ. राजश्री ताई इज अ विनर. व्हेरी गुड राजश्री ताई, थँक्यू. चला क्लॅपिंग करा सगळ्यांनी राजश्री ताईसाठी. सबर का फळ. गुरुनाथ दादा दुसऱ्यांदा सांगतायत. चिराग दादा म्हणते सो सॉरी, माझं उत्तर मेहनतीचे फळ. राजू दादा तुम्ही उशिरा आन्सर दिलं. श्रीकृष्ण दादा धुतली घातली घरात जाऊन. हे काय दादा असलं काय बोलतंय? मी नाही वाचणार. चिराग दादा म्हणते कुठलं आहे उत्तर तू बोल ताई. बरोबर आहे, मेहनतीचे फळ. कळसुबाई शिखर. येस, कळसुबाई शिखर. आली का श्रेयाताई? आली. विनोद दादा काय ना कसली मला कोडे घालायला लावता तुम्ही? मी नाही वाचणार असली कोडी. चिराग दादा कॉंग्रॅच्युलेशन राजश्रीताई. वालावर राजश्रीताई म्हणते थँक्यू. संतोष दादा क्लॅपिंग करतायत. सगळ्यांनी करा क्लॅपिंग. राजश्रीताई कॉंग्रॅच्युलेशन. चिराग दादा म्हणताय. श्रीकृष्ण म्हणताय तळ त्यात नंदी बैल खेळा. एवढूचा तळ त्यात नंदी बैल. जीप का ताई? दुसरा उत्तर. आता दुसरा कोडा घालते. या उत्तराचं दे हा श्रीकृष्ण दादांचं. एवढूसा तळ त्यात नंदी बैल खेळा. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. लाईक नाही अजिबात वाढत. असा कोण आहे? ओके हा. असा कोण आहे जो ज्याच्याकडे झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महल नाही आणि विशेष म्हणजे त्याच्याकडे 1 रुपया देखील नाही तरी तो राजा आहे? असा कोण आहे ज्याच्याकडे झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महल नाही आणि विशेष म्हणजे त्याच्याकडे पैसे पण नाही आहेत? असा कोण आहे? माहीत. थँक्यू ताट. राजेश थँक्यू. ताट वाटी पण येऊ शकतो का त्याची? कशाचं? मजा येतो ताई गेम मध्ये. अंकिता ताई म्हणते असे एक बुक आहे ते आपण फाडू नाही शकत. असे एक बुक आहे. बुक आहे आपलं मेमरी. आपली मेमरी है ना. आपली मेमरी आपण ती फाडू शकत नाही. काय परत विचारलं? ओके.
असा कोण आहे ज्याच्याकडे झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महल नाही आणि विशेष म्हणजे त्याच्याकडे 1 रुपया देखील नाही तरी तो राजा आहे, असा कोण आहे? विनोद दादा म्हणतायत भिकारी. भिकारी कसा राजा असू शकतो? चिराग दादा म्हणताय राजा, राजा. नाईट, राईट, नो. माझे उत्तर सूर्य. नाही, सूर्य राजा थोडाच आहे. झोपडीवाला. गुरुनाथ दादा बघा कुठे झोपडीवाला. श्रेयाताई म्हणते सबस्क्राईब करा. प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा चॅनलला. ज्यांनी ज्यांनी नवीन आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. असे छान छान गेम असतात आपल्या चॅनलवर. गुरुनाथ दादा म्हणतात गिनीज बुक. गिनीज बुक. फेसबुक आहे उत्तर. ओ माय गॉड. अंकिता ताई फेसबुक पोहोचल्यास फेसबुकवर. राजश्री ताई म्हणते शेतकरी. नाही. शेतकऱ्याकडे पण पलंग असतो, पैसे पण आहेत, पण त्याच्याकडे पैसे पण नाही, पलंग पण नाही, काहीच नाही त्याच्याकडे. तरी तो राजा आहे. पात्यामधला राजा, बुद्धिबळातला राजा. नाही, नाही, नाही. चिराग दादा म्हणते बोलो ना गरीबी. नो. रामचंद्र दादा म्हणतायत फेसबुक आपण ते फाडू शकत नाही ताई साहेब. हा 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 तिचा आन्सर ना. हा तिचा आन्सर बरोबर होतं. फेसबुक. फेसबुक आहे का ग? फेसबुक आहे उत्तर. ओके अंकिता, फेसबुक आहे का उत्तर? वा वा वा. बरोबर बरोबर. मी म्हटलं मेमरी. आता मी सांगते त्याचा आन्सर की असा राजा कोण आहे? सिंह. सिंह राजा आहे. आपला राजा आहे की नाही सिंह. त्याच्याकडे बंगला नाही, गाडी नाही, काहीच नाही, तरी पण तो राजा आहे. पैसे पण नाही आहेत त्याच्याकडे, पण राजा आहे. कसं वाटलं? मस्त वाटलं का? थोडंसं रिलॅक्स झालं असेल ना? हा लक्षातच नाही. राजू दादा म्हणतात माझे उत्तर सिंह. मी सांगितलं उत्तर त्यानंतर सांगताय. हा लक्षात नाही. हो मज्जा आली ताई. येस येस येस. मज्जा येते ना. मग चॅनलला जॉईन व्हा. म्हणजे अजूनही आम्ही काही ना काही गेम खेळत असतो. तर चॅनलला नक्कीच सर्वांनी जॉईन व्हा. चिराग दादा माझे लाडकी बहीण कोण आहे? अंकिता ताई. कॉंग्रॅच्युलेशन. अंकिता ताई आपल्या चॅनलला आली आहे. त्यांनी जिंकलं आहे. आन्सर जिंकली आहे त्यांनी. आन्सर दिली आहेत. अंकिता ताई, राजश्री ताई, सगळ्यांनी. निलेश दादा म्हणते इले नमस्कार. मजेत ना? होय निलेश दादा मस्त. कसं असंय कोड्यांनी खेळत रे मजा आली. गुरुनाथ दादा चिराग दादा म्हणतो होय ताई. गुरुनाथ दादा म्हणतात महाराष्ट्र पहिले शिवाजी मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. रायगड. चिराग दादा म्हणतात गिफ्ट दे अंकिता ताईला. मी कसं देऊ गिफ्ट? मी कसं देणार इथं? माझ्याकडे काय ऑप्शनच नाही आहेत. अंकिता ताई म्हणते अशी एक रूम आहे आपण खाऊ शकतो पण त्यामध्ये जाऊ शकत नाही. अशी एक रूम आहे आपण खाऊ शकतो पण त्यामध्ये जाऊ शकत नाही. रूम कशी रूम असते? मला माझ्या मते पण रायगडच असेल. येस मला पण तसंच वाटतं. श्रीकृष्ण दादा म्हणते आधी चोळतो मग घालतो कोण आहे सांगा ताई. आधी चोळतो आणि मग घालतो. काय कनेक्शनच नाहीये. काय कनेक्शनच नाहीये दादा. आणि तुम्ही मला क्वेश्चन विचारता. मला क्वेश्चन आन्सर द्यायला लय वैताग येतो. काय ताळमेळच नाही. हिंट द्या. चला हिंट द्या. श्रीकृष्ण दादा हिंट द्या. अंकिता ताई एक रूम आहे आपण खाऊ शकतो पण त्यामध्ये जाऊ शकत नाही. काय खाऊ शकतो एका रूम मध्ये? नाही मला येत. रूम बेडरूम बाथरूम. पण बाथरूम मध्ये जाऊन काय करणार? माझ्या मते पण रायगड. राजश्री म्हणते राजू दादा म्हणते ताई तुमचं बोलणं फार छान असा. तुमच्या संगत वेळ कसो गेलो कळलाच नाही. आज फार बरे वाटले. थँक्यू राजू दादा. थँक्यू सो मच. तुमच्यासारखी पण माणसं यायला पाहिजे ना तर पण मजा येते. त्यामुळे तुम्ही सर्वजण आलात ना
श्रीकृष्ण दादा आले, राजू दादा आले, राजश्री, अंकिता, चिराग दादा हे सगळे आले. मजा आली. खरंच खूप मजा आली आज. अशीच येते मी दादा माझ्या लाईव्हवर ना, असेच मध्ये-मध्ये काहीतरी गेम ठेवते. ज्यामुळे काय थोडंसं प्रत्येकजण आपल्या लाईफमध्ये कंटाळलेला असतो कामामुळे, पण त्यामुळे थोडंसं रिलॅक्स होतं. हेच माझं उद्दिष्ट आहे आणि चांगली माणसं माझ्या लाईफमध्ये यावी. मगाशी एक मारवाडी आलेला. आधी ताई बोलतो आणि मध्येच काहीतरी फालतू बोलून गेला. निलेश दादा कुठे गायब झाला? मी पण खेळणार. निलेश दादा पण खेळायला तयार झाला आहे. निलेश दादा मग आन्सर दे चल. वालवकर राजश्री म्हणते माझ्यामध्ये पण रायगड असेल. आधी चोळतो मग घालतो. काय काय चोळतो आणि मग घालतो? हा तंबाखू. तंबाखू. ओके सर. चॅट रूम. हे भगवान. मला वाटलं रुको रुको भाई सबर करो. मला वाटलं मग गुरुनाथ दादा म्हणतोय माझा जिल्हा. हो का? तुमचा जिल्हा आहे का भिवंडी? सनंदी कलरदर म्हणताय चॅट रूम. मशरूम. आधीच मशरूमला आपण कुठे जोडतो मला सांगा. राजांची मंदिरे खूप आहेत रायगडवर, तर मंदिर नाही दिसले. हल्लीच जाऊन ऐक निलेश दादा आधी चोळतो मग घालतो. त्याचा आन्सर सांग आधी. गजानन दादा 25 लाईक. थँक्यू सो मच गजानन दादा. आन्सर द्या की. हा मशरूम आन्सर आहे का? तू बोल ताई म्हणतायत. अंकिता ताई म्हणते बरोबर आहे. मशरूम मध्ये आपण कुठे चोळतो त्यांना? अंकिता ताई मशरूम मध्ये आपण पहिलं त्या रूम मध्ये जाऊ शकतो पण खाऊ शकत नाही असं आहे. ओके. गुरुनाथ दादा म्हणते मशरूम. सनंदी कला दादा म्हणते मशरूम. अंकिता ताई तू बोल. चिराग दादा म्हणताय. श्रीकृष्ण म्हणते ताई कासार बांगड्या. हे बघ. नाही दादा हे आन्सरच नाहीये. आधीच होतो असं असं आणि मग घालतो. हेच आन्सर असणार आहे. नाही ते बाकीची सगळी आन्सर खोटी आहेत. हाय ग माझं तोंड दुखलं रे. रामचंद्र दादा पण म्हणतायत मशरूम. चिराग दादा 20 लाईक्स कम्प्लीट. काँग्रेस ताई. थँक्यू सो मच. ताई यामध्ये गनरल होलेज वेहेतो म्हणजे काय? तुम्ही बऱ्याच कमेंट स्किप करत आहात. हो दादा पण काय सगळ्यांच्या पुढे तुम्ही कमेंट करत जाताय आणि मी फक्त वाचत हसतच राहते. त्यामुळे मी कमेंट किप्स केले आहेत कारण सगळ्यांची आन्सर सेम आहे. संतोष दादा पण मशरूम असं म्हणतात. आता हे इकडनं वाचतंय. चिराग दंते जनियल होलेल बेटो माझे लडके बहन. चिराग दादा म्हणते राईट तंबाखू. येस रामचंद्र दादा मशरूम म्हणतात. गुरुनाथ म्हणतात ठाणे जिल्हा भिवंडी तालुका. ओके दादा तिकडचे आहात का तुम्ही? भिवंडी मधले. चिराग दादा म्हणतात राईट आन्सर तंबाखू. हा उत्तर राईट आहे ताई. हा हेच आन्सर राईट आहे तंबाखू. आधी चोळतो मग घालतो. चिराग दादा म्हणतात 26 लाईक कम्प्लीट. काँग्रेस. थँक्यू. नाही ताई तंबाखू. एजे अमोल दादा म्हणतात हो दादा. एजे दादा नमस्कार. प्रमोद पवार म्हणते काय चोळाचं आहे? एक दादानी श्रीकृष्ण दादानी एक हे कोडं घातलंय. आधी चोळतो मग घालतो. आन्सर सांगायचं तर मी तंबाखू सांगितलं. आधी चोळतो आणि मग घालतो. अंकिता आपण खाऊ शकतो पण त्यामध्ये जाऊ शकत नाही असे आहे ते. आपण मशरूमच्या रूम मध्ये जाऊ शकत नाही का? मी तर गेलेली.
आई गं! आई गं! माझ्या पोटात दुखाय अंकिताताई चिराग दादा म्हणे, "अंकिताताई काँग्रेस, अंकिताताई काँग्रेस." प्रमोद दादा म्हणते, "काय चोळून घालत आहे?" ते कोडा आहे हो दादा. आधी चोळतो मग घालतो. तर त्याचं कोड्याचं आन्सर सांगायचं आहे. तर आम्ही सांगितलं तंबाखू बाबा. आधी चोळतो आणि मग घालतो तोंडात. चिराग तंबाखू हा उत्तर राईट आहे. येस, येस. तंबाखूसाठी सगळ्यांनी चोळतो आणि चोळतो आणि खातोचे आन्सर तर तुझे एकदम बरोबर वाटत आहे. ॲक्टिव्ह पण मग डोकं कोकणातल्या माणसांचं डोकं आहे. कसं चालतंय, किती स्ट्राँग डोकं आहे आमचं. मग कुठे गेले दादा श्रीकृष्ण? ताई तू ओळखलं ताई तू? बरोबर आहे तंबाखू. येस, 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 येस. कारण मी तंबाखू खाताना सगळ्यांना बघितलं. आताच एक दादा होते बाहेर हातात फाईल घेतलेली आणि एका हातात असा बाहेरच एक दादा होते. हां, अशी ना अशी फाईल ठेवलेली आणि एक हातात असे चालत होते आणि आणि मी तेव्हा पण हसले आणि या दादांनी कोडं पण तेच होतं. मला लगेचच आठवलं. हां, कदाचित तेच असेल. आधी चोळतो मग घालतो. मला यशस्वी म्हणते, "येस." मला गिफ्ट. चिराग दादा म्हणतात, "मला गिफ्ट." दादांना कॅडबरी द्या. चला. सनंदी कला महाराजांचे मंदिर भिवंडीमध्ये आहे. ओके दादा, नक्की आपण सर्वांनी भेट देऊ. चिराग दादा म्हणते, "माका आशीर्वाद हेच माझं गिफ्ट." येस दादा, तुम्हाला तर आशीर्वाद आहेच आहेत. नेक्स्ट कोड मी नाही मशरूमच येणार आहे. नाही मशरूमच येणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. निलेश दादा राजांचं एक मंदिर श्रीशैलमला पण आहे ना? हां का? मस्तच. अजून कुठे-कुठे मंदिर आहेत कोणाला माहिती आहे का? चिराग दादा म्हणते, "मग कोकणची माणसं साधी भोळी, एवढी आमच्या डोक्यात फास्ट चालता हां." अंकिता ताई म्हणते, ताई तुझं गाव कोणते?" कोकण आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग आहे माझं गाव. चिराग दादा हसताय. चिराग दादा मग तंबाखू राईट येस. मला राजेश्री म्हणते, "पाऊस नाही, पाणी नाही, शेता अमृत पिकले." पाऊस नाही, पाणी नाही, शेता अमृत पिकले. काय शकतं? राजश्री म्हणते, "सांगा बघू याचे उत्तर." चिराग दादा म्हणते, "अंकिता ताई तू बोल, तंबाखू राईट आहे ना?" श्री कृष्ण दादांनी विचारलेलं ते. बरोबर आहे तंबाखू आन्सर. अजून सांगा बघू. पाऊस नाही, पाणी नाही, शेता अमृत पिकले. काय असेल? हं? पटापटा आन्सर द्या. उश, उश. राजश्री म्हणते हिंट देऊ का? हां, हां. चालेल राजश्री हिंट दे, हिंट दे. माझं उत्तर पिकलेले केस. पिकलेले केस? हो, तंबाखू आहे. निलेश दादा नो आयडिया. कुशल किंग म्हणतायत, हाय. हाय कुशल. नमस्ते. स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधीभोळी चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन आपण गेम खेळतोय. माझ्या लाईव्हवर रोज काही ना काही गेम असतात. त्यामुळे आता आपण कोडी सोडवण्याचे गेम खेळतोय. आन्सर येत असेल तर नक्की दे कुशल. कलंदर सनंदी म्हणते डोक्यावरचे पांढरे केस. होय काय ग? राजश्री पाऊस नाही, पाणी नाही, शेता वाचून अमृत पिकले. निलेश दादा म्हणतो आठवतो. क्या होगा? अंकिता ताई म्हणतात केस. ओके, पाण्या वाचून आपण रोज जेवणात वापरतो. पाण्या वाचून आपण जेवणात काय वापरतो? सगळं काय वापरतो. मीठ, मसाला. घरचे सुनेला सून कशाला? घरच्या सासीला सून कशाला? आपण रोज जेवणात वापरतो. हिंग. उश हा राईट असणार. ऊस उश की उस म्हणताय? किती वाजले? 1:50 झाले. पोरं येणार आता. निलेश दादा म्हणते कोणी पण गुगल सर्च करू नका. हा, असलीच आधी माणसा गुगल सर्च करून आन्सर देतात आणि मी आपला उशी घेऊन हे बसलं. काय असतला म्हणत.
अंकिता ताई चा मेसेज कुठे गेला, बघते काय होता. मीठ मीठ येतं का आन्सर? कसं काय? मीठ कसं काय येतं? मीठ कसं काय येतं ग? डोक्यावरचे पांढरा केस येतं ना. अंकिता ताई म्हणते शेण. आपण ते जेवणात वापरतो. अंकिता ताई चिराग दादा राईट. अंकिता ताई काँग्रेस. लगेच चिराग दादा तर लगेचच कॅडबरी वाटायला सुरुवात करतात. मला वाटतं स्टॉकच घेऊन आलेत. सुनील गीते म्हणतात मीठ. वा सुनील दादा, मस्त मस्त आन्सर दिलात. कुठून आहात सुनील दादा? निलेश दादा जेवणात अमृत काय असणार? मीठ म्हणजे अमृत कसं असतं? मीठ म्हणजे जहर आहे, जहर. मीठ म्हणजे जहर आहे, जहर. मीठ खाऊचं नसतं आणि ते का आपण अमृत म्हणून कसा खाऊचा? यो बरोबर नाही आन्सर. दुसरा काहीतरी आन्सर वया. आम्ही पांढरे केसच घेतलो. मालवणी मसाला ताई. अंकिता ताई म्हणते मीठ मीठ मीठ. संदीप दादा पण मीठच म्हणतात. राजश्री म्हणते हो होय. वा वा वा. अंकिता ताई कुठे आहेस? श्रीकृष्ण ताई तू हुशार आहे. आधी सोलतोय मग ठेचतोय टाकतोय पण चव निराळीत येतेस. बोल उत्तर. आधी सोलतोय मग ठेचतोय टाकतोय पण चव निराळीच येते. बोल उत्तर. लसूणला आधी आपण सोलतो मग ठेचतो. चव निराळीच लागते. तिखट लागते लय, है ना? बरोबर की नाही? बरोबर बरोबर. सुनील गीते म्हणते नाशिक वरून आहात का? थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला जॉईन व्हा दादा. रोज आपलं लाईव्ह असतं 11:30 वाजल्यापासून पुढे एक दीड तास तर असतं. तर नक्की जॉईन व्हा आणि रोज लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कोडीच घालतायत सोडवतोय, नक्की सोडवा तुम्हीही. बघू कोणाची बुद्धी किती आहे बघू. चिराग दादा म्हणते राईट मीठाचा सत्याग्रह पुन्हा एकदा सुरू करून. मीठ हमारे जीवन से चले जाओ. मीठ हमारे जीवन से चले जाओ. मीठ असेल तर जीव काय म्हणते ती चव लागेल का तुम्हाला? कोण कोण जास्त मीठ खाते मला सांगा. मी तर बाबा मीठ कमीच खाते. अळणी असेल तर अळणीच खाते पण घालत नाही परत. राजश्री म्हणते लसूण येणार कदाचित. श्रीकृष्ण बरोबर. वा रे वा. बघा कोकणातली माणसं किती हुशार आहेत ती. श्रेयाताई तुम्ही आन्सरच देत नाही हो. कुठे जातं सारख्या? चिराग दादा म्हणते तू आमची लोकांची टीचर आहे आणि आम्ही स्टुडंट आहोत. हाय ग काय सांगताय? अंकिता ताई म्हणतात मी मालवणी. येस अंकिता ताई पण मालवणी असत. अंकिता ताई खैले असाय मालवणातले? मालवणी खैले पण तुम्ही. वसीम ताडवी म्हणते ताई दाजी चंदू चव्हाण फौजीला ओळखता? ते पाकिस्तानमध्ये गेले होते म्हणून त्यांना सरकारने निलंबित केले आहे. चंद्र चव्हाण फौजी होते धुळेचे. हा मला माहिती आहे दादा. त्यांची मी स्टोरी ऐकली पूर्ण. त्यांचं सगळं ते चालू होतं की त्यांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे. आणि आता काय त्यांच्याबद्दल न्यूजच नाही मला माहिती. तुम्हाला काय माहिती आहे का याच्याबद्दल वसीम दादा? राजेश कदम त्या गोव्यासून लाईव्ह असय. अंगणेवाडीत गेलेलं काय? नाही हो दादा, मी जम्मू कसं त्यामुळे मी जम्मूसून अंगणेवाडीत जाऊ मला 2-3 दिवस लागतली. तोपर्यंत थैसर फक्त फुग्यांची काय म्हणतात ती चांबडे गावतली म्हाका म्हणून मी जाऊकच नाही. नाही जाऊक मी. किती वाजले? 1:05. त्यामुळे मी जाऊक नाही राजेश दादा. पण मी पण कोकणातलाच असय. पण काय करतलं मिस्टर इकडे असत त्यामुळे आम्ही पण त्यांच्यावरच असो. त्यामुळे आमका जाऊक नाही गावा. प्रेझेंट टीचर चिराग दादा प्रेझेंट टीचर. श्रेया रायकर प्रेझेंट टीचर. वासिम भाई राजेश दादा प्रेझेंट टीचर. श्रेयाताई म्हणते दीदी मी पुण्यावरून असं गो असं नाही गो तरी पण तू आमचा असंच गो. वसीम दादा म्हणते 28 लाईक
थँक्यू वसीमबाई. चिराग दादा म्हणतात मी बंटी मोरे. नमस्कार बंटी दादा, नमस्कार. स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. चिराग दादा म्हणतात ताई वडापाव राईट. वडापाव कसं आन्सर येऊ शकतो यार? अद्रक आले. लसूण, मी तर लसूण बोलले. लसूणच आन्सर असं काय? नाही, लसूण तर लसूणच. लसूण तर लसूणच. अद्रकला आपण न सोलल्याशिवाय पण घालतो दादा. काय निलेश दादा? आज आल्या का आपण नाही सोललो तरी ठेचतो ना. पण लसूणला आपण सोलतो आणि मगच ठेचतो. सुनील दादा म्हणतात मॅडम हा मारतोय मला. हे भगवान, कोण मारतोय? कोण मारतोय तो? हा, कोण मारतोय? कोण आहे तो? उठव त्याला. त्याला हात लाव, हात लाव. झोपलाय का बघ. त्याला सांग सबस्क्राईब कर पटकन. त्याला सबस्क्राईब कर, नाही ते शिक्षा भेटणार आहे. राजश्री म्हणजे म्हणून तरच कोकणात रवाचा असता. काय करतो लोक? ड्युटीसाठी माझ्या मिस्टरांका हडे येऊचा लागतं आणि त्यामुळे माका पण येऊचा लागतं गो. त्यांची काळजी घेऊ पोरग्या. चिराग दादा म्हणते माझी मिसळ पाव, पुण्याची मिसळ. अंकिता म्हणते मालवण कट्टा गोळवण गाव आहे आमचा. येस येस अंकिता, तू आधी आलेलीस ना माझ्या लाईव्हला की पहिल्यांदाच आली? या आधी पण आलेलीस ना? राजू दादा म्हणते ताई उद्या कधी येणार लाईव्ह वर? 11:30 माझा रोजचा टाइम आहे. आणि दादा चॅनलला जॉईन झालात काय नक्की सांगा मला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मजा आली. हाय समर्थ, स्वागत आहे. प्लीज डबल टॅप कर. चिराग दादा म्हणते आता मी एक बोलू खाना. हो हो दादा बोला बोला. श्रीकृष्ण दादा म्हणते ताई आता बोल, आधी बोला बोली मग चोतोय मग घालतोय हात. रे भगवान बचाले रे बाबा इन लोगों से मुझे. हे भगवान दादा काय त्याच्यात डिफरन्स करून मला कोणी सांगते. आधी बोला बोली मग चोळतोय मग घालतोय. आधी बोला बोली तू ना असं करतात ना पानाला. निलेश दादा म्हणतात बापरे उखाणे. निलेश दादा घे एक वहिनीचं उखाणं होऊन जाऊ दे. समर्थ म्हणतोय आम्ही भालो. नमस्ते भालो. मुकेश जोशी म्हणतात रामकृष्ण हरी. मुकेश दादा तुम्ही पण उत्तर द्या. मुकेश दादा कुठून आहात ते नक्की सांगा आणि हे उत्तर सांगा की आधी बोला बोली मग चोळतोय मग घालतोय. आता उत्तर सांगा. श्रेयाताई म्हणतात हाय. श्रेयाताई तुम्हाला आन्सर येते का? राजेश कदम म्हणतात खाजा पाठव काय? होय पाठवा. खूप दिवस झाले खाजा बिजा काय नाही गावा काम का. आम्ही जत्राच नाही खर्ची करू को. सिद्धार्थ बी म्हणतात माझ्या मागे कुत्रा लागला सकाळी. हो का? कसा काय लागला? कुत्र्याचं काहीतरी कळ काढली असणार म्हणूनच लागला तो. चिराग दादा म्हणते मी एक बोलू तुका एक आन्सर. होय होय बोला बोला. श्रेयाताई म्हणते दीदी प्रश्न काय असा? प्रश्न वरती गेलो. वसीम दादा त्यांनी धुळेला स्टेडियम मध्ये अकॅडमी चालू केली आहे विद्यार्थ्यांसाठी, फौजीची अकॅडमी. मी पण जातो या अकॅडमीमध्ये. मला फौजी व्हायचे आहे म्हणून ते दादा म्हणतात माझी वर्दी गेली पण मी मात्र लाख वर्दी घडवणार. खरंच खूप छान आहे ते यार. त्यांना मी बघितलं की कसं ते धक्काबुक्की त्यांना करत होती लोक आणि एक शब्द बोलायला देत नव्हती. एवढं आपलं हे आहे पण खरंच ज्याच्यावर अन्याय झाला आहे ना त्याला कधीच न्याय मिळत नाहीये आपल्या ह्याच्यात. शंकर दादा म्हणतायत जय महाराष्ट्र ताई, जय महाराष्ट्र. आणि वसीम दादा त्यांना नक्की सांगा की मी पण एक फौजीचीच वाईफ आहे तर त्यांना माझा खरंच नमस्कार सांगा कारण त्यांनी खूप लढले आहेत आपल्या ह्याच्यासाठी. खरंच आमचा एक सॅल्यूट म्हणून नक्की सांगा त्यांना. शंकर दादा म्हणतायत हाय. हाय दादा शंकर दादा कुठून आहात तुम्ही? चिराग दादा म्हणताय मी एक बोलू? ओ दादा कधीपासून मी बोलते बोला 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 तरी बोलतच नाहीयेत. एक मी बोलू हेच करताय. बोला की. हा कुठला साऊंड येतो? हा कुठला
इथले साऊंड विचारू नका कुठले येतात ते, मी काही सांगू शकत नाही. हा साऊंड कुठला आहे ताई? कुठला? हरीश, आता जर माझ्या लाईव्हला आलास ना, माझ्या लाईव्हला यायचं नाही हरीश. तुझं नाव हरी म्हणून ठेवलंय हेच आधी चूक झाली आई वडिलांची. जा ना, फालतूगिरी करायला येतो मारवाडी कुठला. चिराग दादा म्हणते, चिराग दादा म्हणते राईट. वालावलकर राजश्री म्हणते आपली मालवणीच भारी. येस, मालवणीच भारी आपली खराच. येस, चिराग दादा चुना राईट, चुना राईट, चुना राईट. काँग्रेस, मी लाडकी बहन. वा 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 वा, माझे लाडकी बहन. श्रीकृष्ण ताई हरली का बोल. अरे अजून काय येऊ शकतं? कपडे, कपडे है ना, कपडे कपडे. राजेश कदम म्हणजे महाराणा प्रताप यांच्या घोड्याचे नाव सांगा. महाराणा प्रताप यांच्या घोड्याचे नाव सांगा. सांगा, कोणाला माहिती आहे का सांगा. एक मिनिट हा. ओ माय गॉड, बसेस आल्या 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 आल्या. मंडळी तोपर्यंत कोडी एकमेकांना सोडवा. मी आली पटकन. बस आल्या. पटापट आन्सर करा हा. मी बाकीच्यांच्या कमेंट थोड्या वेळाने वाचते. कमेंट करत राहा तुम्ही सर्वजण, आन्सर देत राहा. बड़ी ड्यूटी है यार तेरी भी. पटापटा कमेंट करा तुम्ही. मी आलीच 2 मिनिटात. खुशीची गाडी येणार आहे आता, छोट्या मुलीची, तर तिला घेऊन यायला. नमस्ते बेटा, कैसे? ठीक हो. हेलो हेलो. मम्मी को बोलो 4-5 केक लेकर दो. हेलो कुची. हाँ तो काढूया घरी. चल प्लीज डबल टैप. क्या नहीं खाया? नहीं खाते? देख खुशी जाती है कि देख. काय नको, मोबाईल नको. कोणत काय नहीं बोले, वो नहीं खाती है ना खुशी. पेस्ट्री नहीं खाती ना तू. चल पटापट कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मी मुकेश दादा म्हणतायत, चिराग दादा म्हणतायत बोलो ना तंभाऊ. मुकेश दादा मुंबई उल्हासनगर मानेरे गाव. नमस्कार मुकेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. स्तुतीताई म्हणतायत, चिराग दादा म्हणते आता मी बोटोशो काय. हाय स्तुतीताई, नमस्कार. जेवण झालं का? नाही स्तुतीताई, टाईम आहे. चिराग दादा म्हणते आधी फोडा आणि नंतर बाजा आणि नंतर खैचा बोला. आता काय आहे उत्तर द्या. दादा आधी मला तुमचं काय कळतच नाही, लँग्वेजच नाही. आधी फोडा आणि नंतर भाजा आणि नंतर खैचा बोला. राजश्री ताईंचा मेसेज.
चेतक. चेतक, ओके. चेतक घोड्याचं नाव आहे का? ताई, कसं आहे ना, लाईव्ह मध्ये पण काही लसूण येतात, त्यांना सोलून समजतात, काही अद्रक येतात, त्यांना डायरेक्ट कुटून टाकावं लागतं, काही मिठाप्रमाणे असतात, त्यांच्याशी लाईव्ह अणील होते, आणि काही गुळासारखे, म्हणजे तुमच्यासारखे है ना. ओ माय गॉड. चल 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 चल. य खुशी य. हाय ग. हा, माझं लाईव्ह किती झालं? 1.5 तास सुरू आहे. हा, चालू. पण करायचंय स्वयंपाक. तू का ओरडले? आऊच. आई गो. आ आ आ आ आ. चिरागदादा म्हणता, बोल ताई, माझे लाडके बहीण क्या उतर गई ताई. येस येस. राजेश्री म्हणते चेतक. चेतक. संदीप दादाचे चेतक म्हणतायत. गुरुनाथ दादा पण चेतक म्हणतायत. चिराग दादा म्हणतायत चेतक. कुशल दादा म्हणतायत मावशी कुठे पळतेस. अरे, खुशीची छोटीची गाडी आलेली, येणार होती 1 वाजलेला, म्हणून गेलेली पळत पळत. अहो कुठे, मुलीला आणायला धावत गेली. राजेश्रीचा मेसेज. चेतक, येस. निलेश सावकाश ताई. श्रीकृष्ण दादा, आज तुझ्यासोबत बोलून खूप मजा आली. तुझ्यासाठी फुल थँक्यू थँक्यू. राजेश बरोबर आहे. स्तुती म्हणते हाय. गुरुनाथ म्हणते कोणसा पक्षी वर्षातून एकदा पाणी पितो? 1 मिनिट हा. आता मी सगळं लाईव्ह संपवते यार. थोडंसं छोटी आली आहे त्यामुळे. न्यू आहे महाराज प्रतापचा हो. चेतक, ओके. चेतक आहे. श्रीकृष्ण ताई, आता कोणाकडे बघू नको, चोळताना जोरात हसायला येईल तुला. चिराग दादा म्हणते माका उखाणा पेंडिंग आहे. दादा उद्या घ्या उखाणा. आता मला जेवण पण बनवायचं आहे आणि खुशीला कपडे वगैरे काढायचे आहेत तिचे, तिला तयार करायचं आहे. चिराग दादा म्हणते माझा प्रणाचे उत्तर कडे येणार. उद्या घेते तो उत्तर. जेवण झाल्या का? नाही ताई, आता जेवण करायचं. श्रेया ताई म्हणते कुठे गेली होतीस गो? मुली कानू गेले गो. आता लाईव्ह संपवतोय. थँक्यू सो मच सर्वांनी इल्याबद्दल. उद्या बरोबर 11:30 वाजता लाईव्ह या. ओके, बाय बाय. काळजी घ्या. बाय बाय. बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी. उद्या 11:30 वाजताचा टायमिंग आहे.